सुझुकी टू व्हीलरची धमाकेदार समर ऑफर। उन्हाळ्याच्या सुट्टीत प्रवासाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी श्री विनायक सुझुकी घेऊन आले आहेत। सुझुकीच्या सर्व गाड्यांवर आतापर्यंतच्या सर्वात भारी डील्स। संपर्क 94 23 98 97 81, 94 23 98 97 83 आणि 86 05 58 63 76। ठाणे पालघर स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून शिवसेनेचे रवींद्र फाटक बिनविरोध विजयी झाले आहेत। महाविकास आघाडीकडून रिंगणात असलेले एकमेव विरोधी उमेदवार अभिजित पवार यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे या निवडणुकीचं चित्र स्पष्ट झालं आहे। पाहूयात। ठाणे विधान परिषद निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत होणार होती। या निवडणुकीसाठी महायुतीकडून माजी आमदार रवींद्र फाटक आणि महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अभिजित पवार यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते। यावेळी त्या दोघांनी जोरदार शक्तीप्रदर्शनही केलं होतं। त्यामुळे या दोन प्रमुख उमेदवारांमध्ये थेट लढत होईल अशी शक्यता वर्तवली जात होती। मात्र शेवटच्या क्षणी नाट्यमय घडामोडी घडल्या। ठाण्यातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार अभिजित पवार यांनी अचानक आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला। मी माझ्या वैयक्तिक कारणांमुळे हा उमेदवारी अर्ज मागे घेत आहे अशी माहिती अभिजित पवार यांनी अर्ज मागे घेतल्यानंतर प्रसारमाध्यमांना दिली। त्यामुळे महायुतीचे उमेदवार असलेल्या रवींद्र फाटक यांच्या विजयाचा मार्ग आता मोकळा झाला आहे। या निवडणुकीत सुरुवातीला महायुतीमध्ये भाजप आणि शिवसेना शिंदेगड यांच्यात जागेवरून काही प्रमाणात रस्सीखेच पाहायला मिळाली होती। मात्र पक्षाच्या वरिष्ठ पातळीवर चर्चा झाल्यानंतर ही जागा शिवसेना शिंदे गटाला सोडण्यात आली। शिंदे गटाकडून रवींद्र फाटक यांना उमेदवारी देण्यात आली। विशेष म्हणजे महायुती किंवा महाविकास आघाडीमध्ये या जागेसाठी कोणतीही अंतर्गत बंडखोरी झाली नव्हती। तसंच इतर कोणत्याही अपक्ष उमेदवारानं अर्ज भरला नाही। त्यामुळे फाटक यांच्या बिनविरोधचा मार्ग मोकळा झाला। रवींद्र फाटक यांची ठाणे आणि पालघर जिल्ह्यात मजबूत पकड आहे। यापूर्वी 2016 मध्ये झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वसंत डावखरे यांचा पराभव करत विजय मिळवला होता। आता पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू सहकार्य म्हणून फाटक यांनी या निवडणुकीवरती आपलं वर्चस्व सिद्ध केलं आहे। या बिनविरोध विजयामुळे ठाण्यातील महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे। या विजयानंतर रवींद्र फाटक काय म्हणाले पाहूयात। सर्वप्रथम मी महाराष्ट्राचे आमचे उपमुख्यमंत्री पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय शिंदे साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमच्या उपमुख्यमंत्री पवार मॅडम आणि महाराष्ट्रातले सर्व ठाणे जिल्हा पालघरचे सर्व आमदार खासदार आणि नगरसेवकांचं मनापासून मी अभिनंदन करतो। त्यांच्यामुळे मला संधी मिळाली। नाही बघा, जेव्हा महायुतीचा फॉर्म भरला गेला तेव्हा महायुतीकडे संख्याबळ ऑलरेडी आहे आणि विजय 100% महायुतीचा होता। त्याच्यामध्ये विरोधी पक्षाकडे किंवा महाविकास आघाडीकडे तेवढं संख्याबळ नव्हतं। त्याचबरोबर महाराष्ट्रात आणि ठाणे जिल्ह्यामध्ये सन्माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जेव्हा सन्माननीय कैलासवासी वसंत डावखरे साहेब जेव्हा उभे राहिले होते तेव्हा 2-3 वेळा महायुतीने माघार घेतली होती, त्यांना पण बिनविरोध दिलं होतं। त्याच पद्धतीने सन्माननीय शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि महायुतीकडे संख्याबळ असल्यामुळे त्यांनी महाविकास आघाडी माघार घेतल्यामुळे महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो। मला वाटतं इलेक्शन आलं का हा विषय येतो, पण आम्हाला वाटतं महायुतीकडे एवढं संख्याबळ 90% संख्याबळ होतं विजयाचं, तर घोडेबाजार व्हायचा संबंधच नाहीये। आणि त्याच्या माध्यमातून जर घोडेबाजार होतं तर महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी माघार घेतलं नसतं, पण म्हणून वाटतं घोडेबाजार तिकडे होणार नाही। सर, भारतीय जनता पार्टीकडून देखील कुठेतरी या निवडणुकीमध्ये या सीटसाठी आपली मागणी केली होती, कारण भारतीय जनता पार्टीचं संख्याबळ शिवसेनेपेक्षा जास्त असण्याची चर्चा होती आणि भारतीय जनता पार्टी देखील दावा बोलवला होता की या सीटवर आम्हाला आमदारकी लढत यावी। काय कसं बघताय? तर मला असं वाटतं की बाबा महायुतीकडे बीजेपीकडे संख्याबळ, पण महायुतीची सीट होती, शिवसेनेची सीट होती आणि मी तिथे रनिंग आमदार असल्यामुळे शिवसेनेच्या माध्यमातून शिंदे साहेबांनी ही सीट शिवसेनेच्या असल्यामुळे शिवसेनेकडे घेतली आणि शिवसेनेच्या माध्यमातून ही सीट 100% महायुतीकडे आल्यामुळे महायुतीचा विजय नक्की होता। महाराष्ट्रामध्ये मला वाटतं 17 सीट आहे। 17 सीटमध्ये पहिल्यांदाच ठाणे आणि पालघरचा रिझल्ट लागलेला आहे आणि तो शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली लागला, म्हणून शिंदे साहेबांचं मनापासून अभिनंदन। सर, नाशिकच्या सीटवर अजूनही दिसत नाहीये। बघा, महायुतीचा विषय आहे। महायुतीच्या माध्यमातून सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि शिंदे साहेब याच्यात मार्ग काढून नक्की विजय आपला हा विषय सुरू होतो।
सर पुढचं कार्य कसं असणार, कसं काय पुढचं? सन्माननीय बघा ह्या पालघर आणि ठाण्यामध्ये मी काम करत होतो. नगरपालिकेच्या माध्यमातून, महानगरपालिकेच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काम करत असताना गेल्या टर्ममध्ये मी काम करत असताना विधानसभेच्या माध्यमातून लक्षवेधी असेल, प्रश्न उत्तराच्या माध्यमातून हा विषय मांडत असतो. त्याच पद्धतीने मी ठाणे आणि पालघरमध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम करेन.